नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दूध आणि त्यासाठी लागणारा दुधाचा मसाला बनवणार आहोत। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण दुधाचा मसाला तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे घेतले आहेत 2 चमचे बदाम, 2 चमचे काजूगर, 1 चमचा मी इथे पिस्ता घेतलेले आहेत, जे रेग्युलर पिस्ता आहेत। खारवलेले पिस्ते इथे आपल्याला वापरायचे नाहीयेत। आणि इथे काजूगर, बदाम आणि पिस्त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत 1 चमचाभर। जायफळाची पूड आहे अर्धा चमचा, वेलची पूड अर्धा चमचा घेतली आहे आणि केशर काड्या, चिमूटभर केशर काड्या घेतलेल्या आहेत इथे। गॅसवर मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि हे जे काजू बदाम जे आपले आहेत ते थोडा अर्धा मिनिट मी परतून घेणार आहे। प्रथम आपण काजू घालून घेऊया। एक अर्धा मिनिट फक्त गरम करून घेणार आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित भरपूर टिकतो आणि त्याला फंगस वगैरे धरत नाही। त्याच्यामुळे आपण 2 ते 3 महिने किंवा 4 महिने व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीज मध्ये। आता हे आपले काजू परतून झाले तर मी आता ते काढून घेते। आता आपण बदाम घालून घेऊया। बदाम एक अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचे आहेत। हा मसाला आपण कमी खर्चामध्ये घरच्या घरी करू शकतो आणि तो व्यवस्थित साठवून ठेवू शकतो। आता माझे बदाम पण परतून झालेले आहेत, मी काढून घेते। आता मी इथे पिस्ते घालून घेतले आहेत, ते पण अर्धा मिनिट परतून घेऊया। आता माझे पिस्ते पण परतून झाले आहेत, मी काढून घेते। आता आपण काजूगर जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया। बदाम घालूया, पिस्ते घालून घेऊया, जायफळाची पूड, वेलची पूड घालून घेऊ। केशरच्या ज्या काड्या आहेत त्याच्यातल्या थोड्या काड्या म्हणजे जवळपास अर्ध्या काड्या मी इथे घेतल्या आहेत, ते आपण वाटून घेऊया। आता मिक्सर मध्ये आपण ह्याची जाडसर पूड करून घेऊ। हा दुधाचा मसाला आता आपण इथे खसखशीत वाटून घेतलेला आहे, तो आता मी बाउल मध्ये काढून घेते। या वाटलेल्या मसाल्यामध्ये मी आता हे जे काप ठेवलेले होते, बदामाचे आणि पिस्ता आणि काजूगराचे काप करून ठेवले होते, ते मी याच्यात ऍड करते आणि अर्ध्या केशराच्या काड्या आपण ठेवल्या होत्या त्या घालून घेऊया। हा मसाला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। अशा प्रकारे आपला दुधाचा मसाला तयार आहे। आता आपल्याला मसाले दूध बनवून घ्यायचं आहे। त्याच्यासाठी मी इथे अर्धा लिटर म्हशीचं दूध होल मिल्क घेतलेलं आहे। 4 चमचे साखर घेतलेली आहे इथे मी, आणि आपण जो मसाला बनवलाय दुधाचा त्यातला 2 चमचे मसाला मी इथे घेतलेला आहे। आता गॅसवर मी इथे एक भांड ठेवलेलं आहे, तर आपलं जे दूध आहे ते आपण घालून घेऊया। आता हे जे दूध आहे ते चांगलं उकळत आलेलं आहे, तर मी आता साखर घालून घेते। इथे मी 4 चमचे साखर वापरली आहे। तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर तुम्ही साखर याच्यापेक्षा कमी घेऊ शकता। दुधाला उकळी आल्यानंतर दूध सतत ढवळत राहणं खूप आवश्यक आहे, नाहीतर दूध तळाला लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते। म्हणून दूध आपल्याला असं सतत ढवळत राहायचं आहे। आता आपण दुधामध्ये जो मसाला ठेवलेला आहे तो मसाला घालून घेऊ। चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला 5 मिनिट मंद आचेवर हे दूध ढवळत राहायचं आहे। ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे एकदम आपल्याला जाड पण करायचं नाहीये किंवा फार पातळ पण ठेवायचं नाहीये। थोडंसं किंचित आटल्यानंतर आपल्याला गॅस विझवायचा आहे। आता आपलं जे मसाला दूध आहे ते तयार झालेलं आहे, तर आता मी गॅस
ऑफ करून टाकते। आपले पौष्टिक आणि टेस्टी असे हे मसाला दूध आता तयार झालेले आहे। आपण जो मसाला बनवला आहे तो मसाला तुम्ही दुधासाठीच नाही तर श्रीखंड, बासुंदी, कुल्फी तसेच लाडू यामध्येही वापरू शकता। हा मसाला तुम्ही कोरड्या आणि हवाबंद डब्यामध्ये 2 ते 3 महिन्यासाठी फ्रीजमध्ये व्यवस्थित साठवून ठेवू शकता। हा दुधाचा मसाला आणि त्यापासून बनवलेले हे मसाला दूध तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।